आपण बघूया आपल्या शरीराचे भाग. हे आहे आपलं शरीर. ही आहे आपली त्वचा. डोकं, केस, चेहरा, कपाळ, डोळे, पापणी, भुवई, नाक, तोंड, ओठ, जीभ, दात, कान, गळा, मान, खांदा, हात, कोपर, मनगट, तळहात, मूठ, बोट, नख, छाती, पोट, कंबर, पाठ, बेंबी, पाय, मांड्या, गुडघा, घोटा, पायाची बोट. हे आहे आपलं शरीर. ही आहे आपली त्वचा. डोकं, केस, चेहरा, कपाळ, डोळे, पापणी, भुवई, नाक, तोंड, ओठ, जीभ, दात, कान, गळा, मान, खांदा, हात, कोपर, मनगट, तळहात, मूठ, बोट, नख, छाती, पोट, कंबर, पाठ, बेंबी, पाय, मांड्या, गुडघा, घोटा,
पायाची बोट